नमस्कार, मी वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आजची रेसिपी आहे सांबार वडी। लागणारे साहित्य: कोथिंबीरची जुडी 1, ओल्या नारळाचा किस 2 कप, खसखस 2 टेबलस्पून, तीळ 2 टेबलस्पून, 1 टीस्पून साखर, 1 टीस्पून मीठ, लाल तिखट 2 टेबलस्पून, हळद अर्धा टीस्पून, आमचूर पावडर अर्धा टीस्पून, धना जिरा पावडर 1 टीस्पून, 2 टेबलस्पून तेल। येथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून आणि कापडावर सुकवून घेतलेली आहे। आवरणासाठी लागणारे साहित्य: 1 कप बारीक रवा, अर्धा कप बेसन पीठ, पाव कप तांदळाचं पीठ, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मीठ, 2 टेबलस्पून तेल। तळण्यासाठी 1 कप तेल आणि अर्धा कप पाणी। सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल टाकूया। आता त्यात तिखट, हळद, धना पावडर टाकून परतून घेऊया। आता मीठ, साखर, खसखस, तीळ टाकून परतून घेऊया। आता आमचूर पावडर टाकावी। आता खोवलेलं खोबरं टाकूया। सगळं नीट परतून घ्यावे। आता त्यात कोथिंबीर टाकून मिक्स करूया। आता आवरणासाठी एका बाउलमध्ये रवा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, तिखट, हळद, मीठ, तेल घालून मिक्स करूया। आता त्यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करूया। आता एक छोटा गोळा घेऊन पुरी लाटायला सुरुवात करावी। पुरी पातळ लाटावी। आता त्यात सारण भरून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडी तयार करावी। आता कढईमध्ये तेल टाकून वड्या तळायला सुरुवात करावी। गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळावे। आता एका टिश्यू पेपरवर काढून घ्यावी। अशा प्रकारे ही झाली सांबार वडी तयार। ताकासोबत सर्व करावी। जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।